संपूर्ण देशानं साश्रू नयनांनी सूरसम्राज्ञी आशा भोसलेंना अखेरचा निरोप दिलाय। दशकानुदशके भारतीयांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या दिग्गज गायिका आशाताईंच्या पार्थिवावर 13 एप्रिल 2026 ला दुपारी 4 वाजता शिवाजी पार्क इथल्या स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले। तब्बल 6 दशकं रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणारा आवाज अनंतात विलीन झालाय। ज्येष्ठ गायिका आशा भोसलेंनी 12 एप्रिलला वयाच्या 93व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला। त्यानंतर सकाळी 11 वाजता आशा भोसले यांच्या निवासस्थानी त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं। आशाताईंना अखेरचा निरोप देण्यासाठी दिग्गजांनी उपस्थिती लावलेली। सिनेसृष्टीपासून राजकीय नेत्यांपर्यंत अनेकांनी आशाताईंच्या पार्थिवाचं दर्शन घेतलं। अभिनेत्री तब्बू, आशा पारेख, रितेश देशमुख, गायक सुदेश भोसले, राकेश रोशन, नीना गुप्ता, मंत्री मंगल प्रभात लोढा, भैयाजी जोशी, सुप्रिया सुळे, आशिष शेलार, राज्यपाल शर्मा, उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे तसंच विश्वास नांगरे पाटील यांनी त्यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलं। दशकानुदशके भारतीयांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या सूरसम्राज्ञी आशा भोसलेंच्या पार्थिवावर दुपारी 4 वाजता शिवाजी पार्क येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले। यावेळी मुंबई पोलिसांकडून मानवंदना देण्यात आली। अंत्यसंस्काराला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह इतरही महत्त्वाचे नेते उपस्थित होते। भारतरत्न आणि गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांची लहान बहीण असलेल्या आशा भोसले यांना हिंदी सिनेसृष्टीची वर्सटाईल गायिका म्हणून ओळखलं जायचं। तब्बल 6 दशकं त्यांनी इंडस्ट्रीत आपल्या गाण्यांना आवाज दिला। त्यांनी केवळ हिंदीतच नाही तर मराठी, बंगाली, गुजराती, तामिळ, तेलुगूसह अनेक भाषांमध्ये गाणी गायली। हिंदी सिनेसृष्टीतील दिग्गज संगीतकार आर.डी. बर्मन, ओ.पी. नय्यर, सचिन देव बर्मन, लक्ष्मीकांत प्यारेलाल यांच्यासोबत त्यांनी अनेक अजरामर गाणी गायली।